आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023। वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता। आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। डिझायनर साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, टॅरो कार्ड रीडर, पॉटरी, पेंटिंग्स, रेडीमेड ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थ स्टॉल, लाईव्ह पोर्ट्रेट, कॅरिकेचर, टॅटू आणि मेहंदी स्टॉल। प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे। आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत। सावंतवाडीतील आनंदोत्सवाचं सावंतवाडी संस्थानच्या युवरत्नी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते शानदार शुभारंभ झाला। यावेळी त्यांनी कोकणात प्रचंड टॅलेंट असल्याचं सांगत त्याला वाव दिला पाहिजे असं नमूद केलं। सावंतवाडी आनंदोत्सवाचे 4 झाले युवराज श्रद्धाराजे भोसले यांनी केलं आहे। मॅडम ओपनिंग झालं आहे आनंदोत्सवाचं, काय फीलिंग आहे, काय वाटतं? मला खूपच बरं वाटलं आहे। पौर्णिमा सावंतनी खूप चांगलं क्युरेशन केलं आहे। इकडे वेगवेगळ्या प्रकारचे कला प्रस्तुत केले आहे। ज्वेलरी मेकर जे आहे, डिझायनर्स आहे, यंग आर्टिस्ट आहे, फूड स्टॉल्सना खूप ऑपॉर्च्युनिटीज भेटले आहे। तर मला येऊन खूप आवडला आणि मी पौर्णिमा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि प्रार्थना करते की दरवर्षी हे खूप जास्ती वाढवणार पाहिजे आणि नेक्स्ट इयर आम्हाला राजवाड्यामध्ये हे करायचं आहे। ओके मॅडम, इथले जे बहुसंख्य प्रोडक्ट आहेत ते लोकल प्रोडक्ट आहेत, लोकल आपल्याकडे टॅलेंट आहे, टॅलेंटकडे तुम्ही कसं बघताय? काय व्हरायटी आहे, काय क्वालिटीज आहे? माझं मन असं आहे की सावंतवाडीची लोकांमध्ये खूपच टॅलेंट आहे। आपण ज्वेलरी मेकर्स बघा की आपले आर्टिस्ट बघा की घरी वेगवेगळे प्रकारचे जे आपण घरी आयटम करत आहे, फूड आयटम बाहेर ठेवले आहे। तर आय थिंक इन टर्म्स ऑफ व्हरायटी खूप आहे सावंतवाडीमध्ये आणि लोकांना फक्त ते प्रोत्साहन पाहिजे, त्यांना ते भेटलं तर आपले लोक खूप पुढे जाईल। सावंतवाडी संस्थांनी सुद्धा अशा कलांना प्रोत्साहन दिले, गांजेबार की खेळाचा प्रकार अजून काही प्रकार होते। तुम्ही या संस्थांच्या युवराज म्हणून ह्या जुन्या कलांकडे कसं पाहता? आय थिंक आता समय असा आला आहे की सावंतवाडीचे ऑपॉर्च्युनिटीज अजून वाढवणार आहे। मोबा एअरपोर्ट अजून उघडला आहे, टुरिझम सावंतवाडीमध्ये खूपच वाढला आहे। खूप लोक येते, फॉरेनर्स येते, नॅशनलिस्ट येते। आता आमच्या राजवाड्यामध्ये पण बुकिंग हॉटेल उघडलं आहे। तर मी बघितलं आहे की इंडियामध्ये मुंबईचे, दिल्लीचे, नागपूरचे खूप लोक इथे ट्रॅव्हल करायला सुरू केले आहे। आज आपण बघा हे आनंदोत्सवमध्ये ॲटलिस्ट 3 लोक असे आहेत जे मुंबईचे आहे आणि स्टॉल इथे ठेवले आहेत। तर माझं असं म्हणणं आहे की सावंतवाडी अजून खूप पॉप्युलर होईल आणि हे आर्ट्स अँड क्राफ्ट सेंटर नक्की होईल। ओके, तर आमच्याकडे या त्याचं आयोजन केले काय भावना होती आयोजन करतो? माझे बरेचसे फ्रेंड्स होते आणि मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे इथल्या लोकांना बाहेर जास्त अपॉर्च्युनिटी मिळत नाही। सो मी असं म्हटलं की इथल्या लोकांसाठी इथेच काहीतरी केलं पाहिजे। त्यासाठी मी गेले महिनाभर माझा हे प्रयत्न चालू आहे की जितक्या सगळ्या लोकांशी मला कॉन्टॅक्ट करता येईल आणि जितके आर्टिस्ट येतील इथे। त्यामुळे आता बघू की ह्या 3 दिवसामध्ये कसा रिस्पॉन्स येतो आहे। तिसऱ्या दिवशी मला कळेलच की माझी ही जी मेहनत आहे एका महिन्याची, जे मी हे सगळं करते ती त्याला काय हे येता येते, काय रूप येत आहे। स्टॉल धारकांचा रिस्पॉन्स कसा होता? तुम्ही जेव्हा कन्सेप्ट सांगितलं ते तर इंटरेस्टेड होतेच, पण बरेचसे असे म्हणजे वाडीतले वगैरे म्हणजे मला लास्ट मोमेंटपर्यंत विचारण्यात येत होतं की स्टॉल्स आहेत का म्हणून। पण कसं माझी पण तेवढी तयारी, त्यामुळे मी आधी पहिली स्मॉल स्केलवर चालू केलं। आता हळूहळू नंतर मग थोडं बिग स्केलवरती करायला चालू केलं आणि जसं श्रद्धा मॅडम म्हणाले की नेक्स्ट इयर मे बी मी राजवाड्यामध्ये पण करायला ट्राय करेन। त्यामुळे मला की राजवाडासुद्धा प्रोत्साहन देतो। मॅडमचं सहकार्य कसं असतं? मॅडमचं सहकार्य म्हणजे मी पहिली त्यांच्याकडे गेली, मग मी त्यांना सांगितलं की मी असा एक कॉन्सेप्ट माझा आहे, मग ते करायचं आहे। तर मग त्यांनी मला त्यामध्ये इंटरेस्ट बराच दाखवला। त्यानंतर मग त्या स्वतः म्हणून बोलल्या की गंजिफाचा आपण इकडे हे करूया म्हणून। मग 29 तारखेला उद्या गंजिफाचा इकडे खेळण्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे। त्यांचे आर्टिस्टन्स आहेत जे पहिली कसं पेंट वगैरे करतात ते सगळं दाखवणार आहेत आणि त्यानंतर सगळ्या
खेळतात किंवा त्या मागचं काय आहे ते, तर ते पण लोकांना कळेल. त्यासाठी हा म्हणजे सगळ्यांसाठीच असं ही युनिक आयडिया आम्ही ठेवलेली आहे आणि ते मला त्यांनीच आयडिया दिलेली आहे की ते गणजिफाचा प्रोग्राम हा इथे असं ठेवायचा आहे म्हणून. तर तो नक्की सर्वांनी ह्या गोष्टीसाठी आणि नक्की त्याला सपोर्ट करा, जेणेकरून आपली जी सावंतवाडी आहे ती वर अजून जायला मदत होईल. त्या ठिकाणी श्रद्धा मॅडमनी म्हटल्याप्रमाणे या लोकल लोकांकडे टॅलेंट करणारे मात्र त्यांना वाव देण्याची कुठे किती गरज आहे. ह्या वाव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी पद्मा सावंत यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. भगवान शेट्टी कोकण आहे सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.